ख्रिस्त ठाई जमलेल्या माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण सामान्य काळातील 16वा रविवार साजरा करीत असताना आजची उपासना इतरांचा न्याय करताना आणि इतरांची दोष काढताना सावधगिरी, सहनशीलता आणि संयम बाळगावा म्हणून आपण आज पाचारण करीत आहे. 1770 साली इटली शहरामधील एका छोट्याशा चर्चमध्ये घडलेली ही एक सत्य घटना. एनिबेला देला जेंगा आणि फ्रान्सिस्को कास्तिग्लिओनी नावाची दोन मुलं वेदीसेवेसाठी चर्चमध्ये आलेली होती. वेदीसेवकांचे कपडे परिधान करून मिरवणुकीसाठी मेणबत्तीची दोन पितळी स्टँड हाती त्यांनी घेतलेले होते आणि मग मिरवणुकीसाठी धर्मगुरूच्या उजवीकडे कोण उभा राहणार यावरून त्यांच्यामध्ये वादविवाद सुरू झाला, भांडण सुरू झालं, ते मोठा आरडाओरडा करू लागले. हा आरडाओरडा आणि हा गोंधळ पाहण्यासाठी बसलेले चर्चमधील लोक मागे वळून पाहू लागले आणि एवढ्यातच कास्तिग्लिओनीने त्याच्या हातातील तो पितळी स्टँड घेतला आणि देला जेंगाच्या डोक्यावर मारला आणि त्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागले आणि ही दोन्ही मुलं एकमेकांना धक्काबुक्की करू लागली आणि त्यांचं हे बेशिस्त वागणं पाहून चर्चमधील लोक ओरडू लागले की या दोघांनाही बाहेर घालवा, त्यांना हाकलून लावा. हे ऐकून तेथील धर्मगुरू त्या दोन्ही मुलांना चर्चमधून बाहेर हाकलून लावतात. तदनंतर माझ्या प्रिय बंधू भगिनी, जवळजवळ 55 वर्षांनी म्हणजे 1825 साली असं घडलं. रोम शहरामध्ये दर 25 वर्षांनी ज्युबिली सेलिब्रेशन किंवा रौप्य महोत्सवाचा मोठा सोहळा साजरा केला जातो आणि परंपरेनुसार पोप महाशय तेथे जमलेल्या सर्व यात्रेकरू लोकांना संत पीटर बजिरिकाच्या पवित्र दरवाज्यापाशी घेऊन जातात, ज्या दरवाजाला विश्वासाचा दरवाजा असं म्हटलं जातं, आणि मोठ्या चांदीच्या हातोड्याने 3 वेळा तो दरवाजा ठोठावतात आणि म्हणतात, माझ्यासाठी न्यायाचे दरवाजे उघडा. 3रा तो दरवाजा ठोठावल्यानंतर तो दरवाजा उघडला जातो आणि पोप महाशय या सर्व लोकांना घेऊन त्या पवित्र बजिलिकेमध्ये प्रवेश करतात. 1825 साली रोममध्ये हा महान ज्युबिली उत्सव साजरा होत असताना तेथे जमलेल्या हजारो लोकांना कार्डिनल एनिबेला देला जेंगा, जे आता पोप लिओ 12वे बनले होते, म्हणजेच तो लहान मुलगा जो वेदीसेवक होता, ते महान विश्वासाच्या दरवाजाजवळ आले आणि त्यांच्या बाजूला असलेल्या कार्डिनल कास्तिग्लिओनी म्हणजे तो दुसरा मुलगा ज्यांना चर्चमधून बाहेर काढलं होतं, त्यांना वळून म्हणाले, मला तो हातोडा द्या. तेव्हा हसत हसत कार्डिनल कास्तिग्लिओनी हे त्या पोपना म्हणाले, जशी मी तुम्हाला ती पितळीची मेणबत्तीचा स्टँड दिलेला तसा देऊ का, आणि दोघेही हसू लागले. त्यानंतर प्रिय बंधू भगिनींनो, दरवाजा उघडून सर्व लोकांना घेऊन पोप लिओ 12वे म्हणजेच कार्डिनल एनिबेला देला जेंगा यांनी त्या पवित्र बजिलिकेमध्ये प्रवेश केला. आश्चर्याची गोष्ट अशी, 4 वर्षानंतर कार्डिनल कास्तिग्लिओनी हे कार्डिनल एनिबेला देला जेंगा म्हणजे पोप लिओ 12वे यांचे भावी उत्तराधिकारी बनले आणि त्यांनी पोप पायस 8वे हे नाव घेतले. प्रिय बंधू भगिनींनो, 1770 साली लोकांनी हाकलून दिलेली ती दोन मुलं आता जवळजवळ 55 वर्षानंतर चर्चमध्ये लोकांना आणत होती आणि संपूर्ण अखिल ख्रिस्ती सभेची धुरा ती दोन्ही मुलं वाहत होती. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण इतर लोकांना दोषी ठरविण्यासाठी, त्यांच्यावर टीका करण्यास, त्यांना बोट दाखविण्यास, त्यांना गुन्हेगार ठरविण्यास, त्यांना समजून न घेता किंवा त्यांनी केलेली चूक सुधारण्यासाठी त्यांना संधी न देता आपण त्यांचा न्यायनिवाडा करण्यास सतत तत्पर असतो, तयार असतो. परंतु आजचा प्रभू शब्द आपण इतरांचे मूल्यमापन संयमाने करावे यासाठी काही बाबी, काही गोष्टी आपणासमोर ठेवित आहे. पहिली गोष्ट,
न्यायदानाला नैतिकतेची बैठक असावी. प्रिय बंधुभगिनींनो, आजच्या ज्ञानग्रंथ या पुस्तकातून घेतलेल्या पहिल्या वाचनात परमेश्वर नीतिमान आहे आणि तो नीतीने आपला न्याय करतो. तो खरा न्यायाधीश आहे, तो दयाळू आहे आणि म्हणून नीतिमान माणसाने दुसऱ्याचा न्याय करताना दया दाखविली पाहिजे. माणूस आणि देव यांच्यातील मूलभूत फरक हा आहे. देव अंतकरण पाहतो, मनुष्य मात्र बाह्य स्वरूप पाहतो. शमुएलाचा पहिल्या पुस्तकातील 16वा अध्याय 7वी ओळ. दुसरी गोष्ट माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, न्यायदानाला प्रार्थनेची बैठक असायला हवी. आजच्या दुसऱ्या वाचनात रोमकरास लिहिलेल्या पत्रात संत पौल आपणास सांगत आहे की कशा प्रकारे आपण यथायोग्य प्रार्थना करावी हे आपणास ठाऊक नाही, परंतु पवित्र आत्मा आपण प्रार्थना कशी करावी आणि कशासाठी करावी हे आपणास शिकवत असतो. आणि म्हणूनच ज्ञान, शहाणपणा आणि समंजसपणा यांचा उगम असलेला पवित्र आत्मा त्याच्याकडे आपण न्यायबुद्धी मागणे गरजेचं आहे, उचित आहे. तिसरी गोष्ट माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, न्यायदानाला संयमाची बैठक असावी. आणि आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्त गहू आणि निंदण यांचा दाखला आपणास देत आहे. गहू हे माणसाच्या चांगुलपणाचे प्रतीक तर निंदण हे त्याच्यातील दुष्ट वृत्तीचे प्रतीक आहे. माणसाचा न्याय करताना किंवा त्याच्यातील दुष्ट प्रवृत्ती दूर करताना त्याच्यातील चांगुलपणाला तडा जाण्याची शक्यता असते. म्हणून प्रभू येशू ताबडतोब निंदण न काढता कापणीपर्यंत थांबण्यास, म्हणजेच संयम राखण्यास सांगतो. तसेच हा दाखला आणि त्या दाखल्याचे स्पष्टीकरण यामध्ये खमीर आणि मोहरीचा दाणा या दोन दाखले सांगितलेले आहेत. याचा अर्थ असा, चांगुलपणा बीज स्वरूपात असतो, तेव्हा आपण त्याचे रक्षण केल्यास त्याचा महाकाय वटवृक्ष होऊ शकतो. मात्र त्यासाठी सुद्धा आपणास संयमाची गरज आहे. त्याचप्रमाणे प्रिय बंधू भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात आपणास दिलेल्या दाखल्यावरून अनेक अशा गोष्टी शिकावयास मिळतात. पहिली गोष्ट, आपण सैतानासारखे इतरांच्या जीवनामध्ये द्वेष, मतभेद, मत्सर, वेदनांचे निंदण पेरण्याऐवजी प्रभू परमेश्वरासारखे इतरांच्या जीवनामध्ये आनंद, प्रेम, शांती अशा गहूची पेरणी करणे फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, सर्व झोपलेले असताना शत्रू आला. हे आपल्याला आठवण करून देते की जेव्हा आपण आध्यात्मिक जीवनामध्ये झोपलेलो असतो, जागरूक नसतो, तेव्हा वाईट गोष्टीचा आपण बळी पडू शकतो, बळी होऊ शकतो. तिसरी गोष्ट, निंदण कितीही मोठे वाढले त्याचा शेवट मात्र अग्नीत असतो. याचा अर्थ, भलेही वाईटाची भरभराट होऊ दे हे आपल्याचे दिसत असल्यास, तरी त्याचा शेवट मात्र, त्याचा अंत मात्र हा विनाशच असतो. चौथी गोष्ट प्रिय बंधू भगिनींनो, देव निंदणाला वाढू देतो. याचा अर्थ असा नाही की तो वाईटाला वाढू देतो, याचा अर्थ असा तो संयमशील आहे आणि वाईटाचे परिवर्तन होईल अशी आशा बाळगून आहे. पाचवी गोष्ट प्रिय बंधू भगिनींनो, देव ताबडतोब निंदण बाहेर काढू देत नाही. त्याचा अर्थ असा की त्याला वाईटाला शिक्षा करण्यास रस नाही, आनंद नाही, संतोष नाही, परंतु त्या वाईटाने बदलावे म्हणून तो त्याला संधी देत आहे, कारण तो दयाळू आहे, क्षमाशील आहे. आणि शेवटची गोष्ट माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, गहू उपटून काढताना देव सावध आहे. याचा अर्थ असा, आपल्यातील वाईट गोष्टी दूर करताना आपण चांगुलपणा गमावू नये, कारण आपल्या जवळ असलेल्या वाईट गोष्टीपेक्षा आपल्या जवळ असलेल्या चांगल्या गोष्टी परमेश्वराला फार आवडतात. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, इतरांचे दोष काढताना, इतरांचा न्याय करताना आपण सुद्धा सावधगिरी, संयम आणि सहनशीलता परमेश्वराप्रमाणे बाळगावी. म्हणून त्याच परमेश्वराजवळ आपण प्रार्थना करूया. आमेन.